कामावर बिझी होतो. बिझी असताना मला एक कॉल आल्यावर मी तो रिसीव केला. कॉल रिसीव केल्यावर त्याने मला काय सांगितलं, राहुल का? मी बोललो हां राहुल, पण माझं पुरं नाव काय म्हणलं तर ते बोलले भद्रसेन राहुल का? तर मी बोललो हां भद्रसेन राहुल, मी बँक ऑफ इंडियामधून बोलतोय. तुमचं ATM कार्ड कॅन्सल केलं गेलं, ते ATM कार्ड चालणार नाही आता. तर मी बोललो असं चालणार नाही, गेल्या महिन्यात मी यूज केलं तेव्हा चालू होतं, पण आता हे नाही. तर बोलले ते कॅन्सल केलं. तुम्हाला जर चालू करायचं असेल तर तुमचा तो वरचं कार्डचा वर नंबर आहे ना, तो मला सांगा म्हणून. मी बोललो सांगेन. त्याच्यानंतर मी कार्डचा नंबर सांगितला. कार्डचा नंबर सांगितल्यावर ते एकदम हे केलं, त्यांच्याने पैसे क्लोज केले. कसं कळलं हे तुम्हाला पैसे काढले म्हणून? पैसे काढल्यावर मला मेसेज आला सर, की तुमचे एवढे 9,997 रुपये डेबिट अकाउंटवर विड्रॉल झाले म्हणून मी परत माझ्या भावाला फोन केला आणि मी बोललो इन्क्वायरी कर बँकेमध्ये, माझे असे पैसे कमी झाले म्हणून. मग आम्ही बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन चौकशी केली. बँक ऑफ इंडियावर जाऊन चौकशी केल्यावर ते काय बोलले, तुमचे पैसे काढले गेले, पण ते 9,997 रुपये काढले गेले आणि 1,000 रुपये तुमचे रिचार्ज केलं गेलं. कोणाचा मोबाईल रिचार्ज? तुमचा मोबाईल रिचार्ज? नाही, माझा नाही मोबाईल. ज्याने मला कॉल केला होता ना त्याच्या मोबाईलवर रिचार्ज केलं. मी एवढंच सांगू शकतो सर, ते माझे ते पैसे गेलेच, पण असे कोणाचेही फोन आले आणि कोणी ATM नंबर वगैरे विचारला ते मत त्यांना देऊ नका, एवढीच माझी त्यांना रिक्वेस्ट. का म्हणून? काय होणार? कारण मी स्वतः फसलो गेलो, ते अजून कोणी दुसरा फसू नये, एवढेच माझी त्यांना नम्र विनंती आहे. तुम्हाला जो फोन आल्यानंतर किती वेळाने तुमचे हे पैसे काढले गेले? सर मला फोन आल्यावर लगभग 2-3 मिनिटाचं काम झालं. मला 2:11ला फोन आला. 2:11ला फोन आला, मी रिसिव्ह केला नंबर. 2:15 पर्यंत माझे क्लोज झाले पैसे.